राज्यात असो शहरात चांगले काम केले की कोणीही शब्बासकी देत नाही, उलट कामात चुका काढून कामाची गती थांबवता नेहमी काम करण्यास विरोध होतो, मात्र तो थांबत नाही, असं प्रतिपादन शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी केलं आहे. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून समर्थनगर वार्डात 80 लाख रुपयाचा मंजूर कामाचा शुभारंभ झाला. यावेळी आमदार प्रदीप जयस्वाल, महापौर नंदकुमार खोडिले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे म्हणाले की विरोधक धार्मिक वाद काढून महागाईवरून लक्ष बाजूला करत आहेत. जुन्या योजना इतक्या रुपयाची होती की दुपटीने वाढली, पाणी दररोज द्या म्हणत आहे, मात्र शहर मोठ्या प्रमाणात वाढल्यानं सुरुवातीला अडचणी येतात, असं ते म्हणाले. लवकरच शहरातील विकासकामे मार्गी लावून नागरिकांना न्याय मिळणार आहे, असं ते म्हणाले. युवासेना उपसचिव तथा नगरसेवक ऋषिकेश खैरे यांनी नागरिकांच्या सूचनेनुसार माझ्या पाठपुराव्याला वरिष्ठांनी केलेल्या सहकार्याने आज वार्डातील रस्ते चकमकीत होणार आहे. यावेळी ॲडव्होकेट आशुतोष डंख, सचिन जोशी, विभागप्रमुख विनोद बोरखडे, विनायक देशमुख, लक्ष्मण गिरे आदींसह शिवसैनिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AIN News, औरंगाबाद. त्याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा AIN News, शोध सत्याचा, वेध बातमीचा. AIN News, शोध सत्याचा, वेध बातमीचा.